नमस्कार, सिद्धीज किचन मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते। तर आज आपण मालवणी पद्धतीमध्ये झणझणीत ओल्या काजूची भाजी बनवणार आहोत। तर चला मग लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी अर्धा किलो ओले काजू बाजारातून आणलेले आहेत। सध्या ओल्या काजूंचा सीझन आहे आणि त्यामुळे तुम्हाला हे काजू बाजारामध्ये सहज उपलब्ध होतील। आता हे काजू आपल्याला सोलून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी ह्यामध्ये पाणी ओतून अर्धा तासासाठी उकळून शिजवून घेऊ। हे काजूगर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ। तर इथे तुम्ही पाहू शकता की काजूगरचे जी काही सालं आहेत ती सॉफ्ट झालेली आहेत, त्यामुळे ती सालं सहजरित्या काढून निघतात। तर अशा प्रकारे मी इथे सर्व काजू सोलून घेतलेले आहेत। त्यानंतर मी इथे कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये लसूण पाकळ्या, कढीपत्ता, हळद, गरम मसाला, लाल तिखट घालून मिक्स करूया आणि मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये ओल्या खोबऱ्याचं मालवणी वाटप घालून मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊ। जर तुम्हाला मालवणी वाटपाच्या रेसिपीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, त्या लिंक वरती क्लिक करून तुम्ही रेसिपीचा व्हिडिओ पाहू शकता। तर इथे आपलं मालवणी वाटप या मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स झालेलं आहे। आता ह्याला उकळी येण्याची वाट पाहू। उकळी आल्यानंतर यामध्ये काजूगर घालून ढवळून घेऊ। ढवळल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून मिक्स करूया। मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी ओतून पुन्हा एकदा मिक्स करूया। त्यानंतर ह्यावरती झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपली भाजी तयार झालेली आहे। ही भाजी आता सर्व करून घेऊ। तर ही भाजी तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर किंवा कशाही बरोबर खाऊ शकता आणि ही अस्सल मालवणी पद्धतीतील भाजी तुम्ही घरी एकदा जरूर ट्राय करून पहा। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा। तसेच आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा। लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।